हरे कृष्णा. आता आम्ही यायचे वैष्णव भजन संध्या कार्यक्रम सुरू करचे. लास्ट वीक नाही ताजे फुडली वारू फुडले वैष्णव भजनांतू एक कीर्तन तुम्ही सकडे ऐकल्याची. श्रित कमल कुच मंडल धृत कुंडल ते कीर्तन आत्ताही तुमगेल कानांतू एको माता आसतले म्हण लेखता. म्हळ्यार तितले चंद कोरनू त्या कीर्तन आमगेल्या वर्षा पै माताजीन सांगून आशिल्ले ते तांणी आज वापस सांगू येता सांची. आज त्यांनी सांगता सांची हे मना आनंदाल पुत्ताले चरणारविंद स्मरण केलारी निर्भय जगता. दुर्लभ जावनसे हे मानव जन्म सार्थक करूक गुरुले दासाले ओट्टू एक मेळेरी असुका. तशीची शेको थंडी वारे पावसू म्हणू राती फल्ले नीदना इत्याक म्हळारी जिपुणनी दुर्जनाले संतोषा खातीर वांगड काणू पुरोजला बेंगोवन पुत्र कुटुंब परिवार हंतू बदल जावनसचे संतोष मिळता म्हणून कसं धैर्य हे जीवन म्हणले तावरे पाना वैरस्य उदकावरी केदन जाय जलारी पडतले ते देखून नित्य श्री हरीले पादसेवे करी. आणि नवविध भक्तीचे वर्णन केला त्यांनी लास्टा चरणांत. गोविंददास कविराजा त्यांनी कशी हे कीर्तन बरयल की तेंची आणि काही आमकां ताव अर्थ सांगू प्रयत्न केले जाल्यार हे कीर्तन खंयचे म्हण तुमकां सदांच कळून नासतले. भजहु रे मन श्रीनंद नंदना म्हळ्यार कीर्तन हे सांगू येता सांची वर्षा पै माताजी हांनी लास्ट टाइम फर्स्ट टाइम म्हणलेले जाल्यार ते फुळीपंत म्हळ्यार कीर्तन आमगेल कन्ना आसा तशीची ह्या पंत त्यांनी आणि काही चंद कोण म्हणून सांगू येता असाची. हरे कृष्णा माताजी स्वागत अस तुमका की भजहु रे मन म्हळ्यार कीर्तन सांगू कर. हरे कृष्णा माताजी प्रणाम. कीर्तन संगोक म्हाका अवकाश दिलेल्याक मस्त धन्यवाद. हांव भजहु रे मन कीर्तन संगोक कोशिश करता. भजहु रे मना श्रीनंद नंदना अभय चरणारविंद रे. भजहु रे मना श्रीनंद नंदना अभय चरणारविंद रे. दुर्लभ मानव जन्म सत्संगे दुर्लभ मानव जन्म सत्संगे तारा होए भव सिंधु रे. तारा होए भव सिंधु रे. शीता तप वात बरीशनाय दीन जामिनी जागीरे. विफल से विनो कृपा दुर्जना विफल से विनो कृपा दुर्जना चपल सुखल भला गिरे. चपल सुखल भला गिरे. ए धन यौवन पुत्र परिजना आईते कियाचे परती रे. कमल दल जल जीवन तलमला कमल दल जल जीवन तलमला भजहु हरि पद नीति रे. भजहु हरिपद नीति रे. श्रवण कीर्तन स्मरण वंदना पाद सेवन
दास्य रे श्रवण कीर्तन स्मरण वंदन पाद सेवन दास्य रे पूजन सखी जन आत्मनिवेदन पूजन सखी जन आत्मनिवेदन गोविंद दासाभिलाष रे गोविंद दासाभिलाष रे भजहु रे मन भजहु रे मन भजहु रे मन भजहु रे मन श्री नंदनंदन श्री नंदनंदन श्री नंदनंदन श्री नंदनंदन अभय चरण रविंद रे अभय चरणारविंद रे अभय चरणारविंद रे अभय चरणारविंद रे भजहु रे मन श्री नंदनंदन अभय चरणारविंद रे अभय चरणारविंद रे कृष्ण माताजी धन्यवाद हरे कृष्णा हरी बोल माताजी लायजीला सांगिले मस्त मस्त धन्यवाद तुम्ही वापस आमगेले या कार्यक्रमाक भागी जाल्लींची आणि तुमगेल त्यात चारी स्टँजान सांगिल बरी नवविध भक्तीचे तो तुम्ही कीर्तन करताना आम्ही श्रवण करचे एक त्या भाग्य त्या भक्तीचे एक अवकाश आमकां दिलेला मस्त मस्त धन्यवाद वापस एक पण सांगता तुमका हरे कृष्णा मुखार सुने आम्ही मेळ्या अशीची हरे कृष्णा नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची वारिजा कामत माताजी आणि रूप गोस्वामीन बरयलेले विलासती दोलो परिवनमाली म्हणलेले संस्कृत कीर्तन सांगू येता सांची हरे कृष्ण स्वागतच माताजी तुमका नमस्ते नमस्ते हांव जस्ट हाजी एक मिनिंग सांगूय मागीर तुम्ही म्हणटात की तुम्ही सांगून तरी आवाजेर तू सांगू का कश करता दोन्ही सांगता म्हणून प्रभुजीन सांगिल्ले सो प्रिपेर्ड केला ओके तुम्ही सांगता जाल्यार लायक ओके माताजी स्वागत धन्यवाद नवे जावन फर्स्ट टाइम आमगेल हे कार्यक्रमाक तुम्ही येता सांची ते देखून म्हाका स्पेशल स्वागत सांगता सर एक म्हणजे जिल्ह्याची तुम्ही आमगेले हे एक कम्युनिटी सेरवो न्हू म्हळ्यार वैष्णव भागवत वैष्णव कोंकणी ह्या टिमाक थँक्यू स्वागत धन्यवाद माताजी विलसती डोलो परी वनमाली बारी चंद दिसली म्हाके पद्य फस्ट आयकतना श्री रूप गोस्वामी हांनी हे बरयलेले स्तवमालाचे संची भागाचे पांचाचे पद्य जावन असे संस्कृत भाषेरी हांनी भक्तीरी बरयलेले आसा हांव हे पद्य भक्तीर सांगूक प्रयत्न करता तशीच ह्या पद्याचे सारांश म्हणत कसं बरयला म्हळ्यार हंतू हिंदलार बैशिले श्री कृष्णाले वर्णन चंद कोरून हांनी बरयलेले आसा हांव फर्स्ट हे पद्य म्हणू तदनंतर ताजे शब्दाचे अर्थ म्हणटा ताजे नंतर तात्पर्य कसले म्हणून सांगूक प्रयत्न करता हरे कृष्णा विलसती डोलो परी वनमाली तरल सरोरुह शिरसियताली विलसती डोलो परी
वनमाली तरल सरोरुह शिरसिय थाली निपतति परितो वंदन पाली निपतति परितो वंदन पाली तमडोलयति मुद सृहदाली निपतति परितो वंदन पाली तमडोलयति मुद सृहदाली जनयति गोपी जनकरताली कापि पुरो नृत्यति पशुपाली जनयति गोपी जनकरताली कापि पुरो नृत्यति पशुपाली अयम् अरण्यकमण्डनशाली जयति सनातन रस परिपाली अयम् अरण्यकमण्डनशाली जयति सनातन रस परिपाली जयति सनातन रस परिपाली. हरे कृष्णा. विलसती ढोलो परी वनमाली. भारी चंद अर्थ बरेला हानी. विलसती म्हळ्यारी भव्य जावन. ढोलो परी. ढोलो म्हळ्यारी हिंदलो. उपरी ढोला वैरी वनमाली. रानाचे फूल पुरे घाल घेवन राना फुला मेळ्ळले ताजीचे माळ घाललो वनमाली. तरल सरोरुह शिरसी थाली. तरला म्हळ्यारी हलचे. सरोरुह कमला फूल शिरसी थाली. भवामुसा कंपेर केला हानी कवीन. भवामुस कशे दिसता पळय तशी आमगेल कृष्णू दिसता म्हणून. हाजी अर्थ वनमाल घालून देव श्री कृष्ण भव्य जावन हिंडल्यार खेळतास. ते कशे दिसता म्हळ्यारी भवामुसू हालता आशिले कमला फुल्ला वैरी बैशिलवरी दिसता आस म्हूण. निपतती परितो वंदन पाली. निपतती. निपतती म्हळ्यारी वचन आड पडचे देवालेले परितो तागे लागी वचन घेवन आड पडचे. निपतती परितो वंदन पाली. वंदन करता आसाची पुरे. तमडोलयति मुद सृहदाली. तमडोलयति गोपीजन तागेलेगे वचून घेवन गौरव प्रधान कोरून ताका जय करता आशिल्ले. कितली चंद वर्णन दिला म्हळ्यारी आमी थंय वचून घेवन कृष्णा सुತ್ತमुತ್ತ बैसला कशी जाता म्हूण सांगून एक फील करू जाता. जनयति गोपी जनकरताली कापि पुरो नृत्यति पशुपाली. जनयति गोपी जनकरताली. मस्त भक्तीर असताना खुशीर असताना तांणी एकली गोपी तंतू करताडन केल्लरी आनी एकली कापी पुरो ता आनी एकली समीत ती नृत्य करता आशिल्ली. तितली चंद वर्ण दिला मला सांगते. एक गोपी केले भक्तीरी करताडन केल्लरी आनी एकली नृत्य करता आशिल्ली नर्तन करता आशिल्ली म्हणून आमतू विवरण दिला. तशीची आमगेल श्रीकृष्ण परमात्मा आमी जय जयकार घालया. अयम्
अरण्यकमण्डनशाली अयम अयम म्हळ्यारी यो यो म्हळ्यार कोण आमगेल श्रीकृष्ण अरण्यकमण्डनशाली अरण्य आशिल्ले फर्स्ट सांगला वन अलंकार करून घेतिलो म्हूण तो आमगेलो श्रीकृष्ण परमात्मू तो कशी म्हळ्यारी फर्स्ट भवामूसू म्हूण हांणी कसले दिला म्हळ्यारी हांवें लेखले कशी कवीन त्या भवामूस म्हूण ताका दिला कसल कतिर म्हणून आलोचन करता आशिल्ली कळ्ळी म्हाका भवामूस कसले केल्ले म्हणून सांगून भवामूस अशी दिसली कसले म्हळ्यारी एक भवामूसू कशी कमला फुल्ला वैरी आशिल्ली एक ताका भारी प्रिती ते मकरंद म्हळ्यारी ते कशी ते टेस्ट करता पडत म्हणा ते कशी ते घेता म्हळ्यार कुशीरी ते कमला फुला वैर आशिल्ले मकरंद कशी घेत पडत तशीची आमगेले वनमाली राधारमण गोपी लोला आमगेले श्रीकृष्ण तागेले भक्त जनाले अमृतमय जावन आशिल्ले दिव्य प्रेम विशेष जावन तशीच स्वीकार करता असं म्हणून ह्या पद्यांत बरयला सानू पद्य बट अर्थ भारी खुशी जाल्ले म्हाका अवकाश दिला का मस्त खुशी जाल्ले धन्यवाद हांव सांगता म्हाका रश्मी माताजी तांणी मस्त काळ दुखून म्हाका हे ग्रुपा विशयी सांगला कैगी एक फावटी तीन सांगिल्लें आसा तेदन आमी भगवद्गीते तीन सांगले कूड भगवद्गीते जॉईन जाल्लीची हांव आनी मिगेल पूत म्हणलो जाल्ले मागीर ती म्हणटा आसता कहाणी जाता भागवत जाता मस्त पुरे जाता आसता म्हण बट हांव चड मन दर न्ही म्हण ताका एक टायम येवका म्हण दिसता म्हाका ते आतां टायम आयिल्ले अधिक मास व्रता दिवसूची म्हाका हे भाग्य मेळ्ळें म्हूण सांगून हांव मस्त खुशी पावता तशीची महेश प्रभुजी तांणी हे पद्य म्हाका पेटयले फर्स्ट खंयची एक पद्य पेटयले तेदन मिगेल ते डिसअपियरिंग मेसेज आशिल्ले हांव म्हळ्यार कोणाले फर्स्ट हांव हें करना कोण म्हणून म्हाका गोत नाशिल्लें ते पद्य फर्स्ट म्हाका पेटयले कुडले म्हाका वैष्णव भजन म्हळ्यार कसं म्हणून गोतना हांव लेखले वैष्णव भजन म्हळ्यार विष्णू पर आमी पळय भजन म्हणटा आसताची तें म्हूण लेखले सो हांव ते भजन एक हांव म्हणटना हें म्हाका येना प्रभुजी म्हाका येना असल म्हाका गोतना म्हणलें मागीर म्हाका गोत आशिल्लें एक पद्य दिल्लें म्हणून सांगलें अवकाश दिल्ले धन्यवाद मागीर हें पेटयतना म्हाका भारी खुशी जाली म्हळ्यार म्हाका म्हणका म्हणून दिसलें रेकॉर्ड घेवन पेटयलें तशी माताजी तुम्ही सांगितले समाची तुम्ही सांगितले हे पद म्हळ्यार तितली लायक आसा ते पद सनाची ओट्टू 4 लायनां पद जाल्यार सनाची तुम्ही सांगिल्ले तांचो अर्थ मस्त आसा ते तुमगे साऊंडाक एक तुम्ही त्या रागार सांगिल्ल्याक आणि ताची त्या विवरणय तुम्ही एक लाईन सांगून एक वर्डाची एक लाईनाची त्या अर्थ राग समेत वापासांक सांगून दिले तुम्ही सांगून दिलेली रीती आणि तुम्ही सांगले की कृष्णा लागी आमी असे बदलची तेजी फील जाले सकडांकय तशी फील जाला म्हणून हांव लेखता बदल कृष्णाक पावला हे तुमगेले हे कीर्तन मस्त कमेंट्स येता असं आणि मुखार सुनय तुम्ही आमगेलो अशी जी लायक पद सिलेक्ट करून आमगेलो येऊ का तुम्ही ते सांगू का आम्ही ऐकू का त्याचं एक भाग्य तुम्ही मुखार सुनय आमकां दिव का म्हणून सांगून निमून घेता मस्त मस्त धन्यवाद तुम्ही सांगिल्ले टाइम जाव काय एक वेळ येना ती खंयची जायना ते देखून आता अधिक मासांत तुम्ही सूर केला आणि मुखार सुन प्रति काही सांगता आमगेलो टूचेस असो का म्हणून धन्यवाद माताजी हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण मुखार सुनो नेक्स्ट कीर्तन सांगू येता सांची दीपक प्रभुजी हांनी धुले धुले गोरा चंदा म्हणलेले बेंगोली कीर्तन सांगता सांची हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्ण माताजी स्वागत असा प्रणाम स्वागत असा सांग हरे कृष्ण थैंक यू माताजी अपॉर्चुनिटी का स्टार्ट करता
ढूले ढूले गोरा चंदा हरि गुण गाए। ढूले ढूले गोरा चंदा हरि गुण गाए। आसिया वृंदावने आसिया वृंदावने नाचे गौररा नाचे गौररा ढूंढे ढूंढे गोरा चंदा हरि गुण गा। वृंदावन तरुदतम प्रेम कोई हरि कथा। वृंदावन तरुदतम प्रेम कोई हरि कथा। निकुंजेर पाकी गोरी हरि नाम सुनाए। निकुंजेर पाकी गोरी हरि नाम सुनाए। ढूंढे ढूंढे गोरा चंदा हरि गुण गाए। गौरा बोले हरि हरि गौरा बोले हरि हरि। शारी बोले हरि हरि शारी बोले हरि हरि। मुखे मुखे शुक सरी हरि नाम गाए। मुखे मुखे शुक सरी मुखे मुखे शुक सरी हरि नाम गाए। हरि नाम गाए। ढूंढे ढूंढे गोरा चंदा हरि गुण गाए। हरि नाम मत्त होए हरि नाम मत्त होए। हरि नाशी छेदे मयूर मयूरी प्रेम नाचिया खेला। मयूर मयूरी प्रेमे मयूर मयूरी प्रेमे नाचिया खेला। नाचिया खेला। ढूंढे ढूंढे गोरा चंदा हरि गुण गाए। प्राणे हरि ध्याने हरि हरि बोलो बादन गोरी। प्राणे हरि ध्याने हरि हरि बोलो बादन बोरी। हरि नाम गे गे रस गल जा। हरि नाम गे गे हरि नाम गे गे रस गल जा। रस गल जा। ढूंढे ढूंढे गोरा चंदा हरि गुण गाए। आसिया जमुनार कुले आसिया जमुनार कुले नाचे हरि हरि बोले।
नाचे हरि हरि बोले जमुना बोले शे चरण दोया जमुना बोले शे जमुना बोले शे चरण दोया चरण दोया ढूले ढूले गोरा चंदा हरि गुण गाए आसिया वृंदावने आसिया वृंदावने नाचे गौररा नाचे गौररा ढूले गोरा चंदा हरि गुण गाए ढूले ढूले गोरा चंदा हरि गुण गाए जय गौर निताय जय गौर निताय गौर निताय जय गौर निताय जय जय प्रभुपाद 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 निताय गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौरा हरि बोल हरे कृष्ण हरे कृष्णा हरी बोल प्रभुजी हरी बोल लायकोन सांगले तुम्ही थैंक यू सो मच हरे कृष्णा हाजे अर्थ सांगूक प्रयत्न करता चंद्रालवरी असतो देव गौरचंदा हरिनाम संकीर्तन करताची हेकडे तेकडे दोलताची वृंदावना येता तशीच मुखारी वृंदावनाचे वृक्षांक सुत्त घालनसे वाली प्रेमपूरित जावन देव हरिले गुणगान करता असताची उपवनांतो वास्करचे पक्षी संकुल हरिले नाम संकीर्तन करता असाची देव गौरा सांगता हरी हरी म्हणून तेदना एक बैल कीरू उत्तर दिता हरी हरी मागिरी सक्कड दारले बैले कीरू जोरानी हरिनाम गायन शूर करतांची हरिण म्हणारी जिंके पवित्र नामाचे नशेंतू मग्न जावन रान्ना सुकून भायर येताची मोरनी मोरनी प्रेम मग्न जावन नृत्य करतांची आणि खेळतांची पंचांग सांगतांची देव हरी तंगेल हृदयांतो ध्यानांतो अस आणि त्यांनी केदनाय तंगेल तोंडानी हरिनाम जाप करतांची गौरचंदा परमानंदाचे नशेंतू मदमस्त जावन हरिनाम कीर्तन करता नेलारी लोळता अस यमुना नदी तीरारी येऊन त्यांनी हरी म्हणून सांगून नाम जाप हरिले नाम जाप करताची नृत्य करताची तेदना यमुना देवी भारी प्रसन्न जावन देव गौरांगाले चरण कमल दूची कतीर येता म्हणून हे कीर्तनांतू सांगला हरे कृष्णा आणि मुखार सुनो नंद नंद अनाष्टकम सांगूक येता संची आमगेली सक्कळाले प्रीतीचे मथुरा माताजी हर ग्रेस मथुरा माता देवकी देवदासी हरे कृष्णा माताजी स्वागत सर हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा नंद अष्टकाचे अर्थ सुरेश सांगता त्यान तुमका सांगताना त्याचे अर्थ मनावतल म्हणलेता सो हांतू नंद अष्टक पुरुषोत्तम मासात एक सांगची एक अष्टक कसं म्हणता असंच म्हणारी नंद कुमार नंद जाल्यार कृष्णा खाव नमस्कार करता तागे तोंड जगची तास आणि कान्ना तू लोलाक हालतास आणि तागेले शरीरा पुरा परबळे चंदन गांध लेपन करून तो सुशोभित जाला तसल कृष्णाका मिगेल नमस्कार कोणाले
डोळे फुलले तावाऱ्या फुला म्हणके आसकी कोणाल मात्या वैरी ते नविलगिरीनं अलंकृत केला की आणि तो अनेक मन्मता सुंदर जावन असके तसं नंदनाका मिगल नमस्कारो म्हणून आणि कोणाले नांका तो हस्ते मणी म्हणताची हस्ते मणी कसं म्हणून म्हाका ऐकत ना हस्ती मणी घाल ते हालता असके आणि कोणाल दांताची पंक्ती नावे इतके सुंदर असके आणि तागेले अंगा बण्णू अत्त जलले उद हबरलेले मोडा कलर अस तसल नंदा कमिगेल प्रणामू नेक्स्ट चारी हांतू सांगता सची कोणाले करकमलांतू फ्लूट मुरळी असकी कोणाले चमकण हस्ते चमकणा पछे आणि चंदके तसल हस्ते चमकणाक सोलसत के तागेल तसल चमकण के कृष्णाले आणि कोण हळदुवेची पितांबर घालू अस तसल नंद कुमार मिगेल नमन तो कृष्ण कशी राबला त्रिभंगी पोजारी राबला के तितलं दिसतास के म्हणजे तागेले पाय्याचे नांगटा दखून इतले कांती इतलं प्रकाश येत के चंद्राल कांती कची सोलसित के तितलं तागे नांगटा दखून प्रकाश येत के आणि ताणे मस्त अमूल्य झालेले मस्त मल्लाचे भांगरनी घाला के तसल नंद कुमारक मिगेल प्रणाम आणि का संचान सांगता कोणाले शरीराद कोणी एक पोरंबळ भारी एक सुगंध येत के आणि तागेले वृंद जल हरदारी कौस्तुभमणी अलंकृत जावन असके आणि श्रीवत्स चिन्ह तागेल हृदयावर अलंकृत जावन अस तसल नंदनाक मिगेल नमस्कारू तो एक नुरित प्रेमी जावन ब्रजधामा तो मस्त लील केला ताणे कोण केला की तो कृष्ण आणि कोण तागेले लिले तक्कच तागेले वस्त्र असते आणि ताणे इंद्राल गर्भ म्हणलेले तसल कृष्णाक मिगेले नमन अट्टाष्टांगाक म्हणता कोण तागेल प्रेमी झालेले ब्रज गोपी जनाक आनंदितलो आणि सक्कट जीवराशील मन थंड करतलो तसल नंद कुमाराक मिगेल प्रणाम म्हणून 8 श्लोक आसता आणि हे कोण नंदाष्टकम दिननित्य पठन करताची त्यांनी हे भवसागरा सुलभ जावन पार पुरेत आणि आमगेले शास्त्रच घर जालेले कृष्णा लोका वचून कृष्णाले पादकमला आश्रय आमका हे पठन केले मेळटा म्हणून सांगता सुचारु वक्त्र मंडलम सुकर्ण रत्न कुंडलम सुचाचितांग चंदनम नमामि नंदनंदनम सुचाचितांग चंदनम नमामि नंदनंदनम सुदीर्घ नेत्र पंकजम सिखीशिखंडमूर्धजम सुदीर्घ नेत्र पंकजम सिखीशिखंडमूर्धजम अनंग कोटि मोहनम नमामि नंदनंदनम अनंग कोटि मोहनम नमामि नंदनंदनम सुनासिकाग्रमौक्तिकं स्वचंददंतपंक्तिकं नवाम्बुदांग चित्कनं नमामि नंदनंदनम नमाम्बुदांग चित्कनं नमामि नंदनंदनम करेणु वेणुरंजितं गतिकरेन्द्र गंजितं करेणु वेणुरंजितं गतिकरेन्द्र गंजितं
दुकूलपीतशोभनं नमामि नन्दनन्दनम् दुकूलपीतशोभनं नमामि नन्दनन्दनम् त्रिभङ्गदेह सुन्दरम् त्रिभङ्गदेह सुन्दरं नखच्युति सुधाकरम् अमूल्यरत्नभूषणं नमामि नन्दनन्दनम् अमूल्यरत्नभूषणं नमामि नन्दनन्दनम् सुगन्धिकाकसौरभं गुरुविजाति कौस्तुभम् सुगन्ध अङ्गसौरभं गुरुविजाति कौस्तुभम् स्फुरच्चिरस्तकाञ्चनं नमामि नन्दनन्दनम् स्फुरच्चिरस्तलाञ्चनं नमामि नन्दनन्दनम् वृन्दावनसुनागरम् वृन्दावनसुनागरं विलासनुगवाससम् सुन्दरगर्वमोचनं नमामि नन्दनन्दनम् सुरेन्द्रगर्वमोचनं नमामि नन्दनन्दनम् व्रजाङ्गनासुनायकं सदा सुखप्रदायकम् जगन्मना प्रलोभनं नमामि नन्दनन्दनम् जगन्मना प्रलोभनं नमामि नन्दनन्दनम् श्रीनन्दनन्दशास्तकम् श्रीनन्दनन्दशास्तकं पठेद्य सत्ययान्विता तरे भवां विदुस्तरं लभेत तङ्घ्रियुक्तकम् तरे भवां विदुस्तरं लभेत तङ्घ्रियुक्तकम् जय जय प्रभुपदा जय प्रभुपदा प्रभुपदा जय प्रभुपदा जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल हरे कृष्णा हरी बोल माताजी मस्त मस्त धन्यवाद ಸ್ವಲ್ಪ एक 2-3 ಸೆಷನ್ ಆನಂತರ ಜಲ್ಲಾತ ತುಂಗೆಲ ಮಿ ಐಕತ ಅಸಾಂಚಿ ಕೀರ್ತನ ಮಧ್ಯೆ ಸ್ವಲ್ಪ ನಾಶಿಲಿಂಚಿ ಸೊ ವಾಪಸ್ आमका ऐकूचे एक भाग्य मेळ्ळे तुमगेले मुखारविंदान मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा मुखारसून असे कीर्तन नरोत्तम दास ठाकूरांनी बरयल्ले वृंदावन रम्य स्थान म्हणले वृंदावनाचे वर्णन करची तसल एक कीर्तन सांगू येता सांची सुषमा कामत माताजी ते तंतो या कीर्तनेंतू सांगता असा चिंतामणी वज्र वैडूर्यान अरमने सुंदर जावन असाची तावरे तावरे भोरनस्य यमुना नयंतू राजहंस खेळता असांची तशीची हज मध्येंतू भांगरा तावरे अष्टदलाची ते एक भांगरा तावरे वैरी ते अष्टदलारी 8 गोपिका स्त्री हंगेल मध्येंतू देव श्याम सुंदर चंद जावनु अशिल्ती राधा राणी लोट्टू वज्र खचित सिंहासनारी बसला तशीची ते डिवाइन दंपतीले हास्य परिहास्य संभाषणे सत्तडकडे स्प्रेड जललवरियस नरोत्तम दास ठाकूर सांगता ते दंपतीले ते एक डिवाइन स्वरूप नित्य मेगेले हृदयांतू स्थिर जावन राबो म्हणून सांगून हे कीर्तन सांगू येता संजी सुषमा कामत माताजी हरे कृष्णा स्वागत है माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन मंदिर मनोहार वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम
रतन मंदिर मनोहारा आभ्रता कालिंदिनी रे राजा हंसा केली करे ताहे शोभे कनक कना आभ्रता कालिंदिनी रे राजा हंसा केली करे ताहे शोभे कनक कमला तारा मध्ये हेमपीठ अष्टधाले भेष्टित अष्टधाले प्रधान नायिका तारा मध्ये हेमपीठ अष्टधाले भेष्टित अष्टधाले प्रधान नायिका तारा मध्ये रत्नासने बसियाचे धोई जाने श्याम संगे सुंदरी राधिका तारा मध्ये रत्नासने बसियाचे धोई जाने श्याम संगे सुंदरी राधिका रूप लावण्य राशि अमिया परिचे खासी हस परिहास संभाषणी रूप लावण्य राशि अमिया परिचे खासी हस परिहास संभाषणी नरोत्तम रास कोय नित्यालीला सुखमोय सदाई स्फुरक मोर माये नरोत्तम रास कोय नित्यालीला सुखमोय सदाई स्फुरक मोर माये वृंदावन रम्य स्थान दिव्या चिंतामणि धाम रतन सुंदर मनोहारा हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरी बोल माताजी हरि भारी बोल लाईन जेला सांगितले की धन्यवाद. वृंदावन अवय आव मीनिंग सांगले जला रीते फास्ट बरोबर सांगले तुम्ही ते कीर्तन भारी चंद करून तांजे सम वृंदावन आमगे दोळे मुखारी अशी दिश्टीवरी केले मस्त धन्यवाद कीर्तन सांगू का तुम्ही साधारण आता फर्स्ट की सेकंड टाइम म्हणचेस्तले ज्याला एकादशी का साधारण येतांची म्हणून म्हणारे तोंड ಸ್ವಲ್ಪ फेमिलियर शे दिसता एकादशी भगवद्गीता पारायण ते मुखार सनाम गेले काही जे कीर्तन कार्यक्रमात तुम्ही सहभागी घ्यायचा प्रयत्न करा हरे कृष्णा मस्त धन्यवाद हरे कृष्ण आणि एक मुखार सोनो वापस एक नरोत्तम दास ठाकुरालाची एक कीर्तन हरी हरी कबे मोरा होय बे सुदीना म्हणून सांगू का त्या कीर्तन सांगू येत सांची रश्मी भट माताजी हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा नरोत्तम दास ठाकुर त्यांनी रचन केलेलं प्रार्थना रूपारी बेंगाली पद्य है हे सांगू का प्रयत्न करता फर्स्ट ताजे अर्थ सांगून घेता हंग नरोत्तम दास ठाकूर
देवाला प्रार्थना करता की देवा हांव केदां ना डायरेक्ट श्री राधा आणि श्री कृष्णाक आराधन करचे जाता आणि दैविक दंपतीले प्रीतीन तू केदन बुडता ओ भगवंता हरी ते शुभ दिवस केदन मिगेल जाता म्हणून त्यांनी देवाले की प्रार्थना करताची तशीची ओ देवा केदन हांव ते दैविक दंपती गेले रूप आणि गुण संगीत वाद्यांतू आणि मधुर संगीत हरी सांगच जाता तशी मुखारसून सांगता की ओ देवा केदना जोर जोर जाव न्हू ओ राधिका ओ गोविंदा म्हणून आपयता आणि मिगेल दोळे दकून आईल तसल दोळे उदका न्ही मिगेल सगळे शरीर वल्ली जावचे तशी केदन करता देवा तू मिगेल वयर दय दवर देवा म्हणून सांगून सांगून घेताची तशी मुखारसून त्यांनी सांगता की ओ श्रील रूप गोस्वामी ओ श्रील सनातन गोस्वामी ओ श्रील रघुनाथ दास गोस्वामी आणि ओ श्रील जीव गोस्वामी मिगेल जीव आणि आत्माक एक पण करून करी देवा तशीची सखी तांगेल सांगताच की ओ ललिता ओ विशाखा ओ श्रीधामा ओ सुभला आणि श्रीकृष्णाले पुरा जन स्नेहिताले तांगेले सांगता की दय दवर न्हू एक पण दाव तुम्ही मिगेले प्रार्थना देवाले पावयताव आणि तुम्ही पुरा जनाले दयारी करुणे दाखवून मिगेले आज पुरैस्ताच म्हणून हंगा नरोत्तम दास ठाकूर प्रार्थना करताची हरे कृष्णा हरि कबे होइबे श्रुति ओ जीवो से राधा कृष्णा होया प्रेम दी हरि कबे होइबे श्रुति हरि हरि कबे मोर होइबे श्रुति हरि हरि कबे मोर होइबे श्रुति जीवो से राधा कृष्णा जीवो से राधा कृष्णा होया प्रेम दीन हरि हरि कबे भोर होइबे श्रुति सुजन्ते मिषया सुमधुरता सुजन्ते मिषया गावो सुमधुरता आनंदे कोरी आनंदे कोरी राधिका गोविंदा बोले हो जय श्याम राधिका गोविंदा बोले हो जय श्याम बीजे बेशकलंग नयने रे बीजे बेशकलंग नयने रे हरि हरि कबे मोर होइबे श्रुति पार करुणा करो रूप सनतन रघुनाथ दास मोरा श्री जीव जीवन करुणा करो रूप सनतन
रघुनाथ दास मोरा श्री जीव जीव यही बात कोरोना करो ललित विशाखा यही बात कोरोना करो ललित विशाखा सखे भावे मोर सुभला दिसाता सखे भावे मोर सुभला दिसाता सबे मिली करो दया पुरख मोरा सबे मिली करो दया पुरख मोरा प्रार्थना करे ये सदा धरो तब दास प्रार्थना करो ये सदा नरोत्तम दास हरि हरि कबे मोर होई बेशुद्धि हरि हरि कबे मोर होई बेशुद्धि भोजीबो से राधा कृष्ण भोजीबे से राधा कृष्ण होया प्रेम दीन हरि हरि कबे मोर होई बेसुधी हरि हरि हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे हे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्णा हरी बोल हरी बोल हरी बोल रश्मीभट माताजी लाय जला म्हणलेले सुपर सुपर जला बेंगोळी भजनेक क्लासिकल टच दिल्लल वरी अस लाय जला तुमगेल प्रयत्न की विंगड अशीची हाजे पदाचे राग येशी अस की गतना मका यूट्यूबरी ऐकलेले याला लायक ते एक बंगाळी एक साधारण इस्कॉन जे वैष्णव भजनाचे रागनी आमगेले हेकडचे राग व्यत्यास असता त्याला हे तशी ना आमका आमगे नॉर्मल भजन ऐकूच बरीशे दिसले इस्कॉन भजन इस्कॉन वैष्णव भजन शे ना म्हळ्यार एक क्लासिकल टच अशे बरी दिसले थँक्यू धन्यवाद माताजी